नमस्कार, वाग्दुनिया मराठी ज्योतिष चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. आम्ही या चॅनलद्वारे आपल्याला रोज धर्माविषयी माहिती पुरवत असतो, तसेच श्रावण मासाचं महत्व आम्ही आपल्याला सांगतच आहोत. त्याच श्रृंखलेत आज आम्ही आपल्याला नागपंचमी सणाबद्दल माहिती देऊ इच्छित आहोत. आणि विशेष म्हणजे की कालसर्प योग असणाऱ्यांना नागपंचमीच्या दिवशी काय करावे, या इथे आम्ही आज आपल्याला सांगणार आहे. कारण की जेव्हा जन्मपत्रिकेत राहू आणि केतूच्या मध्ये उरलेले 7 ग्रह येतात, तेव्हा तो व्यक्ती पत्रिकेप्रमाणे कालसर्प दोषाने पीडित असतो असे समजण्यात येते. तर ज्या जातकाच्या पत्रिकेत कालसर्प योग असतो, त्याचे जीवन अत्यंत कष्टदायक व दुःखी असतात. असे व्यक्ती मनातल्या मनात दुःख पुरत असून त्यांच्यात आत्मविश्वासाची कमी येते. त्याशिवाय कालसर्प योगाचे इतर लक्षणही असतात, तर आपण बघू की ते लक्षणं कोणते आहे आणि मग त्याच्यावर उपायही बघू. तर जसं की आर्थिक चणचण आहे आपल्याला, चिडचिड आहे, तणाव आहे, निराश आहे, आत्महत्या सारखे विचार सतत मनात येत असतात, किंवा घरात क्लेश आहे, जमीन संबंधी व्यवधान आहे, न्यायालयीन खटल्यामुळे त्रास होत असेल, एकाग्रता व आत्मविश्वासाची कमी वाटत असेल, विवाहास उशीर होत असेल, कार्यात अडथळे येत असतील, किंवा व्यापारात नुकसान होण्याची शक्यता वाटत असेल, किंवा पोटाचे विकार, आजार, नशा करणे, झोप न येणे, मिरगी रोग असणे, डोकेदुखी असणे, सतत मायग्रेन, क्रोध, भूक न लागणे, क्षणिक उत्तेजना, हे सर्व जर लक्षण व्यक्तीस दिसत असतील तर त्याचे कारण म्हणजेच ही कालसर्प योग व राहू व केतू आहे. तर म्हणून कालसर्प दोष असल्यास त्याची शांती करणे फारच जरुरी आहे. वाचकांना आम्ही सांगू इच्छितो की कालसर्प योगापासून बचाव करण्यासाठी काही सोपे उपाय मी आपल्याला इथे सांगू, ज्याने आपले जीवन सुखमय व खुशाल आपण करू शकता. तर सगळ्यात पहिला उपाय की ज्या जातकाच्या जीवनात वर दिलेले लक्षण आम्ही जे सांगितले तुम्हाला वर ते लक्षण जर असतील, तर त्यांनी नागपंचमीच्या दिवशी कुठल्याही शिवमंदिरात नागनागिनाचा जोडा अर्पण करावा. हा जोडा चांदी, पंचधातू, तांबा किंवा अष्टधातूचा असला पाहिजे. तसंच आमचा दुसरा उपाय की नागपंचमीच्या दिवशी शिव मंदिरात एक माळ शिव गायत्री जप करायलाच पाहिजे, कमीत कमी एक. बाकी तुमची इच्छा असेल तर यथाशक्ती आपण करू शकता. तसंच नागनागिनीचा जोडा इथे दान केल्यास उत्तम फळ मिळेल. तर आम्ही शिव गायत्री मंत्र आपल्याला सांगू की ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमही तन्नो रुद्र प्रचोदयात, हा जो मंत्र आहे तो आपल्याला जप करायला हवा. तर इतर दिवसातही कालसर्प दोषांपासून मुक्ती मिळवण्यासाठी हा उपाय आपण करू शकता. खास करून सोमवारी शिव मंदिरात जे जातक हा मंत्र जो आहे चंदनाची उदबत्ती किंवा दिवा लावून, तेल किंवा तुपाचा दिवा लावून जप करेल, त्याला नक्कीच श्रेष्ठ फळ मिळेल. तर ही होती कालसर्प आणि नागपंचमी बद्दल आमची काही माहिती. आणि अशीच धर्म आणि संस्कृती बद्दल माहिती मिळवण्यासाठी आपण व्हिजिट करू शकता आमच्या वेबसाईटवर, अर्थातच marathi.webdunia.com वर, किंवा आमच्या बरोबर जी दिलेली लिंक आहे त्याच्यावर व्हिजिट करून आपण सरळ पोहोचू शकता आमच्या ज्योतिष चॅनलवर, जिथे आपल्याला अधिक रोचक माहिती मिळू शकेल. तर पुन्हा